सिनफिग वापरून एनिमेट अ टॉय ट्रेन वरील स्पोकन ट्युटोरियल मध्ये आपले स्वागत। या ट्युटोरियल मध्ये आपण पूर्वी बनवलेली टॉय ट्रेन एनिमेट करणे शिकूया। या ट्युटोरियल साठी मी उबुंटू लिनक्स 1404 ओएस सिनफिग वर्जन 10.2 वापरत आहे। आपली ट्रेन सिनफिग फाईल उघडू। कृपया आपली ट्रेन सिनफिग फाईल उघडा जी आपल्या सिस्टमवर सेव्ह केली आहे। आपण एनिमेशन सह सुरुवात करू। इंजिन ग्रुप लेयरच्या ड्रॉप डाउन लिस्ट वर क्लिक करा। कोणत्याही व्हील ग्रुप लेयर वर राईट क्लिक करा। स्टार लेयर निवडा। पुन्हा राईट क्लिक करून न्यू लेयर वर क्लिक करा। नंतर ट्रान्सफॉर्म आणि रोटेट वर क्लिक करा। आता रोटेट इफेक्ट व्हील वर लागू केले गेले आहे। अँकर पॉइंट व्हीलच्या मध्यभागी हलवा। एनिमेशन पॅनेल मध्ये टर्न ऑन एनिमेट एडिटिंग मोड आयकॉन वर क्लिक करा। करंट फ्रेम बॉक्स मध्ये 24 टाइप करा। पॅरामीटर्स पॅनेल वर जा। अमाउंट पॅरामीटरच्या व्हॅल्यू वर डबल क्लिक करा आणि व्हॅल्यू 360 मध्ये बदला। लक्ष द्या, टाइम ट्रॅक पॅनेल वर वेव्ह पॉइंट्स तयार केल्या आहेत। टाइम कर्सर 2 वेव्ह पॉइंट्स च्या दरम्यान क्लिक करून ड्रॅग करा आणि व्हीलचे रोटेशन तपासा। Ctrl+S दाबून फाईल सेव्ह करा। आता या रोटेशनच्या परिणामासाठी टाइम लूप बनवू। रोटेट इफेक्ट लेयर वर राईट क्लिक करा आणि न्यू लेयर वर क्लिक करा। नंतर अदर वर क्लिक करून टाइम लूप वर क्लिक करा। पॅरामीटर्स पॅनेल मध्ये ओनली फॉर पॉझिटिव्ह ड्युरेशन चेकबॉक्स वर टिक मार्क करा। पुढे सर्व व्हील्ससाठी रोटेट एंड टाइम लूप प्रभाव समाविष्ट करू। तर शिफ्ट की वापरून दोन्ही लेयर्सचे प्रभाव निवडा आणि लेयर्स कॉपी करण्यासाठी Ctrl आणि सी कीज दाबा। आता व्हील 1 ग्रुप लेयरच्या ड्रॉप डाउन लिस्ट वर क्लिक करा। लेयर्स पेस्ट करण्यासाठी Ctrl आणि व्ही कीज दाबा। सर्व व्हील्स करिता समान प्रक्रिया पुन्हा करा। आता रोटेशनचा प्रभाव टॉय ट्रेनच्या सर्व व्हील्स वर लागू केले गेले आहे। Ctrl+S दाबून फाईल पुन्हा एकदा सेव्ह करा। आता ट्रेन एनिमेट करू। रेल व्यतिरिक्त सर्व ग्रुप लेयर्स निवडा। त्यांना एकत्र ग्रुप करा आणि ग्रुप लेयरला ट्रेन म्हणून रिनेम करा। टाइम कर्सर 0th फ्रेम मध्ये आहे याची खात्री करा। शिफ्ट की वापरून उजवीकडे कॅनव्हासच्या बाहेर ट्रेनला ड्रॅग करा। टाइम कर्सर 100th फ्रेम वर हलवा। शिफ्ट की वापरून डावीकडे कॅनव्हासच्या बाहेर ट्रेनला ड्रॅग करा। टर्न ऑफ एनिमेट एडिटिंग मोड आयकॉन वर क्लिक करा। Ctrl+S दाबून फाईल सेव्ह करा। आता एनिमेशन रेंडर करू। यासाठी फाईल वर जा आणि रेंडर वर क्लिक करा। फाईल नेम फील्ड मध्ये एक्सटेन्शन AVI मध्ये बदला आणि टार्गेट FFmpeg करा। क्वालिटी 9 ने वाढवा आणि रेंडर बटणावर क्लिक करा। आता डेस्कटॉप वर जा। AVI फाईल वर राईट क्लिक करा आणि फायरफॉक्स वेब ब्राउझर वापरून प्ले करा। आता आपण टॉय ट्रेनचे एनिमेशन पाहू शकता। आपण ट्युटोरियलच्या अंतिम टप्प्यात पोहोचलो आहोत। थोडक्यात या ट्युटोरियल मध्ये आपण एक टॉय ट्रेन एनिमेट करणे शिकलो। येथे तुमच्यासाठी एक असाइनमेंट आहे। या ट्युटोरियल मध्ये दर्शवल्या गेलेल्या पर्यायांचे अनुसरण करून पूर्वीच्या असाइनमेंट मध्ये बनलेल्या बसला एनिमेट करा। तुमची पूर्ण झालेली असाइनमेंट अशी दिसली पाहिजे। तुम्हाला स्पोकन ट्युटोरियल प्रोजेक्टचा सारांश मिळेल। कृपया डाउनलोड करून पहा। स्पोकन ट्युटोरियल प्रोजेक्ट टीम स्पोकन ट्युटोरियलच्या सहाय्याने कार्यशाळा चालविते। परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रही दिले जाते। अधिक माहितीसाठी कृपया आमच्याशी संपर्क साधा। कृपया या फोरम मध्ये तुमचा प्रश्न थोडक्यात मांडा। स्पोकन ट्युटोरियल प्रोजेक्टला अर्थसहाय्य नॅशनल मिशन ऑन एज्युकेशन थ्रू ICT MHRD गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्याकडून मिळालेले आहे। याविषयी अधिक माहिती या लिंकवर उपलब्ध आहे। सहभागासाठी धन्यवाद।